एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडलेला आहे। निधी उपलब्ध न झाल्यामुळे जुलैचा पगार त्यांना मिळालेला नाहीये। 7 तारखेचा पगार आता 10 ऑगस्टला मिळेल असं बोललं जाते। सवलत मूल्य प्रतिपूर्तीची रक्कम मिळण्यासाठी राज्य परिवहन महामंडळानं सनदी लेखापालांकडून आवश्यक कागदपत्रांसह सर्व माहिती राज्य सरकारकडे सादर केली आहे। मात्र त्यानंतर सुद्धा अर्थ खात्याकडून नवे मुद्दे उपस्थित केले जात असल्यामुळे निधी वितरणाला विलंब होत आहे। परिणामी एसटी कर्मचाऱ्यांचा जुलै महिन्याचा पगार रखडलाय। एसटी महामंडळाला राज्य सरकारकडून मिळणाऱ्या सवलत मूल्य प्रतिपूर्तीच्या रकमेतून कर्मचाऱ्यांचं वेतन दिलं जातं। महामंडळानं एसटीकडून राबवल्या जाणाऱ्या 29 विविध योजनांची सविस्तर माहिती आणि आवश्यक तपशील अर्थ खात्याकडे सादर केलाय। त्यानंतर अर्थ विभागानं अतिरिक्त माहिती आणि खुलासे मागवलेले आहेत, बैठका घेतल्या आहेत आणि कागदपत्र सादर केल्यानंतर निधी नाही आहे असं सांगितलेलं आहे।